नमस्कार शेतकरी मित्रांनो, नव भारत टीव्ही यूट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे। तर शेतकरी मित्रांनो, सध्या मिरची ही खूप तेजीमध्ये आहे आणि मिरची तेजीमध्ये असून देखील मित्रांनो, जर आपण चांगली सांभाळली तर किती दिवस चालती ते देखील भरपूर दिवस चालत आहे। कारण मित्रांनो, आपण जर ती मिरचीची झाडं जी आहेत त्या झाडांना जर चांगलं खत भेटलं तर मित्रांनो, मिरचीची झाड देखील भरपूर दिवस चालत असतात। कारण जर आपण योग्य खताचा जर डोस दिला तर भरपूर दिवस मित्रांनो त्याला कळी फुलं ही लागत असतात। त्याच्यामुळे मिरची ही असं पीक आहे की जास्त दिवस देखील टिकतं मित्रांनो। कारण सध्या मिरची इतकी खूप मार्केटमध्ये देखील तेजीत आहे। कारण सध्या उन्हाळ्यामध्ये काळी मिरची जर असेल मित्रांनो तो खूप सध्या महाग जात आहे। तर मी आज तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज एक असा प्लॉट दाखवणार आहे मिरचीचा की जेणेकरून मित्रांनो ती किती दिवसाचा प्लॉट आहे आणि अजून तो चालूच आहे। कारण काय होतं बघा, आपण मिरची लागवड करतो पण काही वेळेस मित्रांनो फुलं लागत नाहीत किंवा काय वंबळली जाती, अशा वेळी मित्रांनो किंवा पाला जातो किंवा अजून जास्त बोकड्या पडतो, असं वेगवेगळे रोग येतात। पण मित्रांनो, जर आपण मिरचीला जर चांगल्या खताचा डोस देऊन जर सांभाळली तर झाडं जी असतात ती झाडं देखील भरपूर दिवस टिकतात। तर आज असं आपण तुम्हाला प्रत्यक्ष किती दिवसाची मिरची आहे आणि ती सध्या कशी किलो जात आहे ही तुम्हाला आज संपूर्ण ह्याची मी माहिती दाखवणार आहे। कारण मित्रांनो, तिला मार्केट बी कसं मिळत आहे आणि मिरचीला लागवड केली किती दिवस झालेली आहे, तिला खत कुठलं टाकलेलं आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। कारण मित्रांनो, सध्या मिरची ही खूप तेजीमध्ये आहे, मिरचीचं चांगले सध्या पैसे होत आहेत। तर मित्रांनो, आज आपण ही सगळी माहिती जाणून घेणार आहोत। तर मित्रांनो, चॅनलला कोणी अजून जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। कारण मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं देखील आमचं काम आहे। कारण सध्या मित्रांनो, अशी जर माहिती आपल्या शेतकऱ्यांसाठी पोहोचली, कारण मिरची ही मित्रांनो खूप शेतकऱ्यांना फायदेशीर आहे, त्याच्यामुळे मिरचीचं पीक कसं भरपूर दिवस चालवायचं सगळ्यात महत्त्वाची माहिती मित्रांनो, मिरचीचं ही जी पीक आहे ही जास्त दिवस टिकलं पाहिजेत। जेवढं जास्त दिवस टिकू जाण तेवढा आपल्या शेतकऱ्यांना मिरचीपासून फायदा होणार आहे। कारण वाळून देखील या शेतकऱ्यांनी किती मिरची विकलेली आहे आणि वाळून विकून नंतर मित्रांनो त्यांनी खताचा डोस कुठला टाकून, मित्रांनो कुठल्या खताचा डोस टाकून अजून मिरची भरपूर चालू आहे ती आज आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। कारण काय होतं आहे, उन्हाळ्या दिवसामध्ये जर आपण झाडं व्यवस्थित सांभाळली, खताचा डोस चांगला दिला तर मित्रांनो मिरची देखील खूप चांगली येत असते। तर आज आता आपण प्रत्यक्ष पाहूया की बाबा मिरची, मी तुम्हाला आता प्रत्यक्ष दाखवतो देखील मित्रांनो अजून देखील त्या मिरचीला किती फुलं आहेत आणि किती कळ्या लागत आहेत। कारण मित्रांनो, जर आपण अशी मिरची जर सांभाळली भरपूर दिवस, तर मला सांगा अण्णा की मिरची किती महिने झाले लागण केलेली मिरचीची? 8 महिने झाले लागण केलेली आम्ही। 8 महिने झाले? 8 महिने झाले। आणि तिला खत कुठलं घातले माहिती का? 12-32 घातले, पण ते रिंग करून आम्ही औषध हे टाकलेले। रिंग डोस घातलाय का? 12-32-16 रिंग डोस करून घातलाय? घातलाय। बर बर बर। आणि मल्चिंग पेपर टाकलेला नाही? नाही नाही, काही नाही अजिबात, तसलं काही नाही। तर मिरची कशी किलो जाते सध्या तुमची? आता आमची मिरची जाते 110 रुपये किलो जाते। 110 रुपये किलो ने? तर बघा शेतकरी मित्रांनो, 110 रुपये किलोने प्रत्यक्ष मिरची सध्या जात आहे। आणि सगळ्यात महत्त्वाचं, 8 महिने झाले मिरचीला आणि 8 महिने झाले मिरची ही चालत आहे आणि तिला 12-32-16 रिंग डोस घातलेला आहे, त्याच्यामुळे मिरचीला अजून नवीन नवीन फुलं लागलेली। हा, नवीन पाणी देतो, 8 आठवड्याला 2 बारे पाणी देतो आम्ही त्यांना। आणि फुलं बी लागलेली, नवीन मिरची लागली। हा, तुम्ही विकता कुठं का? इथं येऊन येतात चौकामध्ये लोक आमच्या घरनं येऊन घेऊन जातात, जागा येऊन घेऊन जातात। त्यांना तुम्ही कशी किलो देता जागा येऊन? 110 रुपयाने देतो त्यांना। 110 रुपयाने? आणि वाळली मिरची किती निघली बरं? वाळली मिरची आता मला काय सांगता येत नाही, पण आम्ही वाळली मिरची 220 ने विकली आहे। 220 रुपये किलो ने विकली वाळली मिरची बी विकली? म्हणजे असे टोटल वाळली मिरची विकून अजून हिरवी मिरची बी चालू या। तर शेतकरी मित्रांनो, वाळली मिरची देखील एकूण हिरवी मिरची अजून चालू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं 110 रुपये किलोनी जाग्याव येऊन न कुठं जाता जाग्याव येऊन अशी मिरची आपल्या या शेतकऱ्यात जात आहे आणि 12-32-16 रिंग डोस घातलेला आहे। तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने 8 महिने मिरची चाललेली आहे, तिला 12-32-16 या खताचा डोस देखील रिंग डोस घातलेला आहे। सगळ्यात महत्त्वाचं, सध्या मित्रांनो मिरचीला मार्केट देखील आहे, 8 महिने मिरची ही चाललेली आहे। तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या शेतीमध्ये देखील बदल करून मिरचीची लागवड करा आणि मिरचीपासून सध्या, कारण दिवसेंदिवस मिरची ही कमी होत चाललेली आहे, कारण अशा पद्धतीने जर आपण मिरचीचं उत्पादन घेतलं तर मित्रांनो आपल्याला चांगलं। तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद।